मुंबई। तर सरकारनं पाठवलेल्या पत्राला राज्यपालांनी अजूनही उत्तर दिलेलं नाही। निवडणूक घेण्याची सरकारची तयारी असल्याची माहिती मिळते, त्यामुळे अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे। अध्यक्षपदाची निवडणूक वर्षभरापासून प्रलंबित आहे, ही निवडणूक आज होणार का याची उत्सुकता आहे। आणि या सगळ्या घडामोडींसंदर्भात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया। जे काही नियम केलेले आहेत ते आम्ही लोकसभेमध्ये जे नियम आहेत त्या पत्तीनं केलेले आहेत, त्यामध्ये कोणताही बदल नाही। म्हणजे पंतप्रधानांऐवजी मुख्यमंत्री म्हटलं, राष्ट्रपतींऐवजी राज्यपाल म्हटलं, आणि ते पूर्णपणे कायदेशीर आहेत, ती त्याच्यावरती आमच्या मनात शंका नाही। परंतु असं आहे की याच्यातले जे काही वादविवादासारखं जे स्वरूप आहे ते सुद्धा दूर झालं पाहिजे, हाही आमचा प्रयत्न आहे। त्यामुळे अजून निवडणुकीचा निर्णय आत्ता तरी झालेला नाही। याला काही संघर्ष मी म्हणणार नाही। याच्यामध्ये आमच्यामध्ये जे काही नियम आम्ही केले त्या बाबतीत त्यांच्या आणि आमच्या याच्यात काही फरक दिसतो आहे, ही वस्तुस्थिती आहे। आम्ही केले ते कायदेशीर नियम आहे। नाही, आम्ही या बाबतीत अजून तसा निर्णय केलेला नाही। निवडणुकीचा निर्णय अद्याप तरी केलेला नाही। योग्य निर्णय योग्य वेळी होईल। नाही, शेवटी हा या नियम केले ते आम्ही कायद्यानं व्यवस्थित केलेले आहेत, त्यामध्ये कोणताही प्रश्न आम्हाला वाटत नाही। जे लोकसभेत आहे ते आता विधानसभेत केले आहेत आणि देशातल्या इतर सभागृहामध्ये हे आहेत, त्यामुळे त्यामध्ये आमच्या मनामध्ये काही शंका नाही। कोर्टात गेलं चालेल, आम्ही आमची बाजू मांडू। जवाब आप आया है क्या, आप लोग आज चुनाव करने वाले होगा स्पीकर के इलेक्शन का? नहीं, अभी तक तो हमने डिसीजन लिया नहीं, अभी बैठेंगे सोचेंगे और कुछ जो डिसीजन अच्छा होगा वो करेंगे। सर, आपको लगा सर आप लोग का जो विधिमंडल का जो अधिकार है, सर विधिमंडल का जो अधिकार है उसमें हस्तक्षेप करने की कोशिश की जा रही है राजभवन की ओर से? ठीक है, वो आखिर महामहिम राज्यपाल भी विधिमंडल का एक पार्ट होते है ना, इसलिए तो हमने भेजा था, कानून की तरह भेजा था, उन्होंने वो एक्सेप्ट करना चाहिए था, ये हमें लगता है। तर निवडणुकीबद्दलचा कोणताही निर्णय अद्याप झालेला नाही, आम्ही चर्चा करू आणि योग्य तो निर्णय घेऊ। परंतु राज्य सरकारनं जे बदल केलेले आहेत ते बदल कायद्याला धरूनच केलेले बदल आहेत। राज्यपालांनी राज्य सरकारची विनंती मान्य करायला हवी होती असं मत सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलंय। पण महत्वाची बातमी हीच आहे की अद्याप निवडणुकीसंदर्भात कोणताही निर्णय झाला नसल्याचं काँग्रेसचे नेते आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय। पुढची बातमी पाहूया, बातमी नवी मुंबई।